अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोलगाव मराठा समाजाची बाईक रॅली काढण्यात आली। या रॅलीला बहुसंख्य मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहत आपला पाठिंबा दर्शवला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।